सनातन संस्था 9 जुलयाक गुरुपौर्णिमा निमतान राज्यभरात वेगवेगळ्यो कार्यावळी राबयतले। ह्या बाबतींत जागृताय करपाक सनातन संस्थेन बुधवारा पत्रकार परिशद घेतली। आरडेक्स गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। गुरुपौर्णिमा महोत्सव येत्या रविवारी म्हणजे 9 जुलै या दिवशी संपन्न होणार आहे। सुरुवातीला गुरुपूजन असणार आहे। त्यानंतर लोकशाहीतील दुष्प्रवृत्तीच्या विरोधात न्यायी मार्गाने कसे लढायचे व हिंदू राष्ट्र स्थापना करण्याची आवश्यकता या विषयावर एक प्रवचन होणार आहे। तसेच शौर्य जागरणाची आवश्यकता हा एक विषय आपण प्रवचनासाठी निवडलेला आहे। त्याच्यानंतर समाजामध्ये राष्ट्र आणि धर्मासाठी जे कार्य करणारे आहेत ते आपले विचार मांडणार आहेत। तर आपल्या गोव्यामध्ये यंदा आपण 5 गुरुपौर्णिमा आयोजित करत आहोत। त्याविषयीची माहिती अशी आहे की एक पहिलीची गुरुपौर्णिमा आहे ती म्हणजे सनातन आश्रम रामनाथ कोंडा येथे संध्याकाळी 4 वाजता संपन्न होणार आहे। श्री नारायण देवस्थान कानका बांध आपसा इथे दुसरी गुरुपौर्णिमा संध्याकाळी 4 वाजता संपन्न होणार आहे। तर ठिचोलीला शिरोडकर सभागृह येथे संध्याकाळी 4 वाजता, श्री बेताल पंचायतन देवस्थान फातर्फा त्या ठिकाणी संध्याकाळी 4 वाजता आणि पणजीतील गुरुपौर्णिमा श्री महालक्ष्मी देवस्थान सभागृह पणजी ही गुरुपौर्णिमा संध्याकाळी 4:30 वाजता असणार आहे। तर यंदाच्या गुरुपौर्णिमेचे वैशिष्ट्य काय आहे? तर यंदाची जी गुरुपौर्णिमा आपली आहे ती फेसबुक लाईव्ह असणार आहे आणि हिंदू जनजागृती समितीची जी वेब